हाय हॅलो नमस्कार, मी दर्शना तांबोळी, राजश्री मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. खरं तर हॅशटॅग तिची गोष्टची ही सिरीज खूपच स्पेशल असणार आहे, कारण आपण करतो आहे नवरात्री विशेष एपिसोड. आजच्या पहिल्याच भागात माझ्यासमोर जी अभिनेत्री बसली आहे ती आता दिग्दर्शन क्षेत्रामध्ये पाऊल ठेवती आहे, आणि खरं तर तिच्या या जर्नीबद्दल जाणून घ्यायला मी खूप जास्त एक्सायटेड आहे. तर आपण स्वागत करूया अभिनेत्री आणि आता दिग्दर्शिका स्नेहल तरडे यांचं. खूप स्वागत रात्री मराठीमध्ये. नमस्कार. नमस्कार. खूप खूप धन्यवाद सर्व प्रेक्षकांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि ह्या ही मुलाखत सुरू करण्यापूर्वी मी प्रेक्षकांना सांगू इच्छिते की या मुलाखतीत मी जे काही बोलेन, मी काही जगण्यातली तज्ज्ञ नाही कोणी. मी जे काही बोलेन ते माझ्या जगण्याच्या अनुभवातून, मी केलेल्या चुकांमधून, माझ्या आसपासच्या लोकांनी केलेल्या चुकांमधून, निरीक्षणामधून आलेले विचार असणार आहेत हे. त्यातले जे काही चांगले विचार असतील ते तुम्ही वेचून घ्या, उरलेला फापट पसारा मी आवरून घरी जाईन. वा, मला खूप आवडली ही सुरुवात. पण स्नेहलताई कशी आहेस? मी खूप छान, खूप छान. आणि मी जेव्हा आता इंट्रोडक्शन दिलं ना, मला ते बोलायलाच इतकं छान वाटत होतं, कारण अगदी 2-3 वर्षांपूर्वी आपली ओळख झाली धर्मवीर या चित्रपटाच्या निमित्तानं, आणि तेव्हापासून आपली ही मैत्री कंटिन्युअस आहे. आणि दर इंटरव्ह्यूमध्ये तू मला सरप्राईज करत असतेस तुझ्या बोलण्यातनं, कामातनं, तुझ्या दिसण्यातनं. सो आज मला तुझ्याबद्दल बरंच काही जाणून घ्यायचं आहे तिची गोष्ट. नक्कीच. मला आपला पहिला इंटरव्ह्यू आठवतोय, त्यावेळी मी तुला म्हटले होते की मी खूप नर्वस आहे, मला सवय नाही बोलण्याची. आणि त्यावेळी तू म्हणाली होतीस की आता सवय करून घेत आहे, तुला खूप बोलावं लागणार आहे. तर मला आज खूप छान वाटतंय, आज आपण खास बोलण्यासाठी राजश्री मराठीमध्ये भेटलेलो आहोत आणि बोलतो आहोत, याचा मला आनंद आहे. आणि दिग्दर्शिका एक नवीन टॅग लागतोय आता आपल्या नावापुढे. अभिनेत्री अभिनेत्री आम्हाला माहिती होती, खरं तर दिग्दर्शन ही खूप मोठी जबाबदारी आहे, राईट? एक्सेप्ट केलाय हा फॅक्ट? केलाय, म्हणजे शिकणंच चालू आहे ना, आताच तर सुरुवात आहे. त्यामुळे मी दिग्दर्शिका आहे असं लेबल मी स्वतःला तरी नाही लावून घेतलेलं अजून, कारण मी अजून शिकते आहे. पण एक आहे की प्रवीणला खूप वर्ष पाहती आहे, कॉलेजमध्ये असताना काही एकांकिका दिग्दर्शित केलेल्या आहेत, आणि त्याच्यामुळे त्याच्यासोबत राहून राहून काही गोष्टी आपसूक घेतल्या गेलेल्या आहेत, ग्रास्प केलेल्या आहेत, त्या जास्तीत जास्त प्रत्यक्षात आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण तुला स्ट्रेस असतो का, कारण घरामध्ये दिग्दर्शक आहे इतका चांगला? मी एकदा सरांशी बोलत होते तेव्हा ते मला म्हणाले की स्नेहल कमालीची अभिनेत्री आहे, असं त्यांनी कौतुक केलंय माझ्या इंटरव्ह्यूमध्ये तुझं, राईट? सो तुला कुठेतरी स्ट्रेस होता किंवा वाटतो अजून, कारण प्रवीण सर इतके मोठे दिग्दर्शक आहेत, म्हणजे प्रवीण सरांचे चित्रपट म्हणजे बघितलेच पाहिजेत हा समज आहे, राईट? अशा वेळी कुठेतरी स्ट्रेस वाटतो तुला? मला उलट टीप माझे प्लस साईड वाटते स्ट्रेस वाटण्यापेक्षा जास्त, की मी इतकी नशीबवान आहे की माझ्या घरात इतकं मोठा दिग्दर्शक आहे, ज्याच्याकडून कितीही शिकलं, आयुष्यभर मी शिकत राहिले तरी ते कमी पडणार आहे, इतकं त्याच तो टॅलेंटेड आहे. त्यामुळे मी अशा व्यक्तीची लाईफ पार्टनर आहे याचा मला खूप अभिमान वाटतो, आणि ही माझ्यासाठी एक प्लस पॉईंट मला जास्त वाटतो हा. पण या म्हणजे दिग्दर्शन क्षेत्रात येण्यासाठी आत्ता तू फुलवंती डिरेक्ट केलायस, तुला कोणी जास्त इन्स्पायर केलं किंवा कोणी तुला सगळ्यात जास्त प्रोत्साहन दिलं की यू कॅन डू इट? तू रायटर सुद्धा आहेस त्या चित्रपटाची, तर कोण होतं ते पुशिंग पॉइंट लागतो ना, तो कोण ठरलं तुझ्यासाठी? कुठल्याही स्त्रीच्या आयुष्यामध्ये ना पुशिंग पॉइंट म्हणजे तिचे घरातले सगळे, म्हणजे तिचे सपोर्ट सिस्टीमच तिचे पुशिंग पॉइंट्स असतात. त्यामुळे प्रवीण असेल, माझ्या मैत्रिणी असतील, ज्या बघतायत मला, अनेक वर्ष मी घरी थांबलेले होते, ज्या कॉलेजपासून मला ओळखतायत, ज्यांना माझी कपॅसिटी कॅलिबर माहिती आहे, त्या वाट बघतायत की मी कधी काय करते, तर त्या पण पुशिंग पॉईंट्स आहेत. माझा मुलगा पुशिंग पॉईंट असतो कधी कधी, आई माझी खूप मोठी एक सपोर्ट सिस्टीम घरी आहे. तर ह्या सगळ्यांचं मिळून जेव्हा आपल्याला काही हे होतं ना, एक हातभार लागतो ना, तेव्हा आपण एक पाऊल पुढे टाकू शकतो. त्यामुळे मी दिग्दर्शिका होण्यात माझ्या एकटीचं श्रेयस नाही आहे, म्हणून मी तुला आत्ताच म्हटलं की मी लेबल लावलेलंच नाही आहे की मी दिग्दर्शिका आहे, कारण आपल्या यशामध्ये आपण एकट्याचा वाटा कधीच नसतो ग, कधीच नसतो. प्रत्येक छोटा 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 घटक आयुष्यामध्ये इन्क्लूड असलेला
आपल्या यशाच्या अपयशाला हातभार लावत असतो, काहीतरी इनपुट देत असतो, काहीतरी शिकवून जात असतो. सो हे सगळेजण जर यश मिळालं तर हे सगळेजण जबाबदार असतील, मी अजिबातच नाही. अगदी. सो बऱ्याच गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत तुझ्याकडनं. सो जरा काही वर्ष मागे जाऊन विचारते, स्नेहलताई तुझं बालपण कसं होतं? माझं बालपण 90s टिपिकल किड्सचं जसं बालपण आहे तसंच होतं. आपण मी सोशल मीडिया नसलेला काळ पाहिला आहे, मोबाईल नसलेला काळ पाहिलेला आहे. फ्रीज नवीन आल्यानंतर त्याच्यात बर्फ कधी जमा होतोय हे वाट बघत बसण्याचा काळ अनुभवलेला आहे. एका मजल्यावर एकच टीव्ही असण्याचा काळ अनुभवलेला आहे. तर खूप सुंदर होतं बालपण विदाऊट मोबाईल, आणि खूप दंगा मस्ती असं होतं. आणि आम्ही माझे वडील पोलीस खात्यात होते, त्यामुळे आम्ही राहायला पोलीस लाईनीत होतो. त्यामुळे इतकं मजा असायची, सगळं मिळून आम्ही सगळे सण उत्सव सगळे बिल्डिंगचे मिळून असायचे. 1 जानेवारी आम्ही, मला अगदी आठवत आहे, May 31st सगळ्या बिल्डिंगमधून लोकांनी काय काय वस्तू आणायच्या, आम्ही सगळ्यांनी मिळून चूल पेटवून काहीतरी बनवायचं आणि सगळ्यांनी खायचं बिल्डिंगमध्ये सगळ्यांनी, असं आम्ही सेलिब्रेट करायचो. अशा अनेक खूप छान छान गोष्टी आठवत आहेत. पण या क्षेत्रामध्ये घरामधलं कोणीच नाही, म्हणजे बाबा पोलीस, कडक शिस्त एकदम, याच्यातनं आपण काहीतरी वेगळीच लाईन निवडली अभिनयाची, एकांकिकेची, हे कसं काय, म्हणजे हे कसं घडून आलं? घरातनं असं नव्हतं का की नाही नाही या क्षेत्रात नाही, पोलीस बघ किंवा दुसरं काहीतरी प्रोफेशन बघ, असं काही होतं? हो, सुरुवातीला होतं. ज्यावेळी मी सांगितलं की मला नाटकात काम करायचं आहे, किंवा आमच्या कॉलेजमध्ये वर्कशॉप होतं, तर त्या वर्कशॉप मला अटेंड करायचं आहे असं जेव्हा सांगितलं, तेव्हा खूप नाराज होते घरचे. माझ्या आई तर माझ्याशी बोलतच नव्हती 4-5 दिवस. मी मैत्रिणींचे डबे खाल्लेले 4-5 दिवस, कारण ती डबा पण देत नव्हती, चिडली होती ती माझ्यावर. पण जसजसं मी काम करायला लागले, स्पर्धांमध्ये बक्षिसं मिळायला लागली, तसतसं, आणि दुसरी गोष्ट, मी कोणत्या माणसांमध्ये मुलांमध्ये वावरतीये हे जेव्हा घरच्यांना कळलं, तेव्हा मग ते रिलॅक्स झाले. आणि मग त्यांचा सपोर्ट इतका मिळाला की त्यांच्याशिवाय मी उभीच नसते राहू शकले असं वाटतं. पण आता तू जसं म्हणालीस की आई चिडणं, ते आता आईचा सपोर्ट, खरं तर मी पटकन बोलले पण ही जर्नी अजिबात सोपी नसणार, बिकॉज घरच्यांचा सपोर्ट या सगळ्यामध्ये खूप जास्त मॅटर करतं. या नवरात्रीच्या निमित्ताने जर मी तुला म्हणाले की तुझ्या आयुष्यातली खरी खरी दुर्गा कोण, तर ती कोण आहे, कोणाला सांगशील तू ही? पहिली तर माझी आई, म्हणजे दुसरी कोणीच, म्हणजे तिने ज्या पद्धतीने मला सपोर्ट केलेला आहे ना, म्हणजे मी आता, मी तुला आता सांगितलं ती चिडलेली होती, सेम लग्नाच्या वेळेसही तिचा विरोध होता सुरुवातीला, पण ह्या सगळ्या ह्याच्यातून मी कशी पुढे चालली आहे, माझा प्रवास कसा घडतो हे सतत ती बघत होती, आणि मी कधीच पडणार नाही याची ती पुरेपूर काळजी घेत होती. ती माझ्यासाठी खरोखरच दुर्गा आहे. म्हणजे एक आई, आपण दुर्गेला आईच म्हणतो ना, आई काय करते, लेकराचा सांभाळ करते, त्याला कुठे लागू नये, कुठे काही होऊ नये म्हणून काळजी घेते, तर ती माझ्यासाठी दुर्गाच आहे. तिने मला प्रत्येक पावली सांभाळलेलं आहे. मी पडले तर माझी समजूत घातलेली आहे, मला पुढे जाण्यासाठी प्रोत्साहन दिलेलं आहे. जेव्हा मला काहीच वाटत नव्हतं की मी पुढे पण जाऊ शकत नाही आहे, काहीच नाही, फक्त रडण्यासाठी किंवा वेंटआउट होण्यासाठी मला तिचा आधार मिळालेला आहे. आणि दुसरी माझी मैत्रीण श्रुती, जी कॉलेजमध्ये असल्यापासून आम्ही एकत्र एका बेंचवर बसणाऱ्या आहोत, ती सुद्धा प्रत्येक माझ्या भावनिक क्षणांपासून ते आनंदाच्या क्षणांपर्यंत ती प्रत्येक वेळी माझ्या सोबत आहे. तिच्यासाठी मी इतर खूप जणांशी भांडणं केलेली आहेत. आम्ही दोघींनी खूप एकत्र, म्हणजे नाविन्य, जेव्हा तरुण आपण तारुण्य अनुभवत असतो, एकत्र आम्ही अनेक नवीन नवीन गोष्टी अनुभवलेल्या आहेत, ज्या आपण आई वडिलांना सांगू शकत नाही अशा गोष्टी तिच्याशी शेअर केलेल्या आहेत. अशी असावी माझी मैत्रीण, अशा या दोघी जणी माझ्यासाठी दुर्गाच आहेत. येस, आईबद्दल तू इतकं सांगितलं, ताई तू स्वतः एक आई आहेस आणि आत्ता तू खूप काम करतेस, म्हणजे प्रेक्षक तुला, आधीपासून तू काम करतेस बट आत्ता आत्ता नव्याने तुला प्रेक्षक ओळखायला लागलेत, राईट? या सगळ्यामध्ये प्रोफेशनल लाईफ आणि तुझी पर्सनल लाईफ कसं मॅनेज करतेस?
मी म्हणजे प्रवीणनी हे बऱ्याच मुलाखतींमध्ये सांगितलं आहे की परार्ध झाल्यानंतर मुलगा झाल्यानंतर मी ब्रेक घेतला होता, बराच काळ ब्रेक घेतला होता. तर तो ब्रेक घेण्याचा निर्णय माझा स्वतःचा होता. म्हणजे माझं असं म्हणणं आहे की मूल काही आपल्याला कानात येऊन सांगत नाही की मला जन्माला घाला. बरोबर. सो हा निर्णय आपला असतो मुलाला जन्म द्यायचा, तर मग त्याचं त्याला सांभाळणं पण आपलं कर्तव्य आहे. आपल्या चार गोष्टी बाजूला ठेवून ज्या आपण ठेवू शकतो त्या बाजूला ठेवून मुलाला प्रायोरिटाईज करणं हा माझा सर्वस्वी निर्णय होता आणि तो योग्यच होता. पण बऱ्याचदा ना मन आणि बुद्धी यांच्यामध्ये नेहमी द्वंद्व चाललेलं असतं. ज्यावेळी असा म्हणजे निर्णयाचा क्षण येतो की नाही की आता आपल्याला काहीतरी निर्णय घ्यायचा आहे, तर त्यावेळी जो क्लेश चाललेला असतो आतमध्ये काय हे का ते हे का ते, बुद्धी एक वेगळं सांगत असते आणि मन आपलं वेगळं सांगत असतं, तर अशा वेळी माझ्या अनुभवातून असं सांगते की निर्णय नेहमी मनाला घेऊ द्यावा, मनाने निर्णय घ्यावा आणि तो निर्णय कसा योग्य आहे हे ठरवण्याचं काम मेंदूकडे सोपवावं. वा. सो मी माझ्या मनाने निर्णय घेतला की मी ब्रेक घेणार आहे आणि मी माझ्या मेंदूला ठरवू दिलं की हा निर्णय कसा योग्य ठरवायचा आहे भविष्यामध्ये, कारण देर इज नथिंग राईट ऑर रॉंग, ओनली टाईम विल प्रूव्ह, एक अशी म्हण आहे. सो ब्रेनला हे ठरवू द्यायचं की मी हा निर्णय घेतलेला कसा योग्य आहे. तर हा निर्णय घेताना मी घेतला बरोबर, व्यवस्थित घेतला, पण ॲक्च्युली जेव्हा तो काही वर्ष मला तो अंमलात आणायचा होता तेव्हा माझी थोडीशी पळापळ झाली मानसिकरित्या. मला ह्या सगळ्या कॉन्सेप्ट खूप आत्ता आत्ता कळल्या की पोस्टपार्टम डिप्रेशन वगैरे, त्यावेळी काही माहिती नव्हतं, पण अशा भावना मनात येतच होत्या की अरे आपण काय करतोय. एकतर मी खूप तरुण वयामध्येच आई होण्याचा निर्णय घेतला होता आणि अभिनेत्रीचा करिअरचा स्पॅन खूप छोटा असतो. बरोबर. सो असे विचार माझ्या मनात येत होते की आपण काय करतोय नक्की. माझ्या बरोबरीच्या ज्या सगळ्या स्पर्धांमधून मुली आलेल्या होत्या पुढे, ज्यांना मी कधी बक्षिसं नव्हती घेऊ दिली कॉम्पिटिशनमध्ये असताना, त्या खूप मोठ्या अभिनेत्री म्हणून जगासमोर येत होत्या, त्यांना मोठमोठे प्रोजेक्ट्स मिळत होते. त्रास होत होता मला, नाही असं नाही, पण मला माहिती होतं की हा निर्णय मी घेतलेला आणि तो योग्य आहे. तर मग या त्रासाचं मग मी काय करायचं हा प्रश्न पडला होता मला, कारण प्रवीणसुद्धा त्या काळात घरी नसायचा, तो पण स्ट्रगल करत होता, नाव मिळवणे कमवण्यासाठी त्याचे पण धडपड चाललेली होती. सो हे मी ही खतखत जी मनातली आहे ना, आईला पण नाही बोलू शकत हे सगळं, कारण तिला जास्त वाईट वाटेल ह्याचा आपल्याला जास्त विचार येतो. ती विचार करत बसेल आपल्याबद्दल, की आपल्याबद्दल की तिला काय असं होतंय असं. मग या प्रवासामध्ये ना एक गोष्ट खूप चांगली झाली, मला अध्यात्माची गोडी लागली. म्हणजे मला तेव्हा नव्हतं कळत की हे पोस्टपार्टम डिप्रेशन आहे का, मी कुठल्या सायकोलॉजिस्टकडे जायला पाहिजे का सायकॅट्रिस्टकडे जायला पाहिजे. मला हे कळत होतं घरामध्ये खूप पुस्तकं आहेत, घरामध्ये खूप संत साहित्य आहे. मी घेतलं एक पुस्तक आणि मी वाचायला सुरुवात केली आणि ते जसजसं वाचायला लागले मला कळलं की आपल्याला जगायचं कसं, जगण्यातल्या अडचणी, आपल्या मनातले युद्ध ही कशी थांबवायची हे आपल्याला कुठल्याही शाळेत शिकवलं जात नाही, हे कुठलंही विज्ञान आपल्याला शिकवत नाही, पण हे प्रश्न तर जगण्यामध्ये येत असतात. मग या प्रश्नांची उत्तरं आपल्याला कोण देतं, तर अध्यात्म देतं, एवढं मला कळलं. आणि त्याच्यानंतर मग जो माझा जगण्याकडे बघण्याचा दृष्टिकोन जो बदलला तो तिथपासून बदलला आणि मला एकदम पॉझिटिव्हिटी झाली जगण्यामध्ये. ना मला या निर्णयाचं दुःख वाटायला लागलं, आता मला वाटायला लागलं की हेच किती सुंदर आहे, हे किती योग्य आहे. आणि जेव्हा आपली वेळ येईल, प्रत्येकाची टाइमलाइन वेगवेगळी असते, ॲब्सोल्युटली खरंय, तो दिवस यावा लागतो प्रत्येकाचा, तर माझा दिवस ज्यावेळी येईल तेव्हा मी माझ्या परीने 100% देण्याचा प्रयत्न करणार. बाकी त्याच्या फळाची पण मी चिंता नाही करणार. मी फक्त काम झाल्यानंतर एवढाच विचार करणार की मी माझं सर्वस्व दिलं का, मी माझे पूर्ण प्रयत्न मी केले का. जर केले असतील तर मी समाधानी आहे, मग त्याचं फळ काही असो. येस. आणि ना या शोचा ताई प्रत्येक एपिसोड हा माझ्यासाठी खूप लर्निंग असतो. आत्ता तू हे जे काही उत्तर दिलंस ना, म्हणजे अशा कित्येक स्त्रिया असतील हे जे डिप्रेशन आहे हे कोणाला चुकलं नाही, आणि साधारणपणे ना मूल झाल्यानंतर याचा स्त्रिया खूप विचार करतात की आता
परत नव्याने सगळं सुरू करावं लागेल. त्यांच्यासाठी हे उत्तर खरंच खूप जास्त युजफुल असणार आहे. थँक्यू त्याच्यासाठी. तू आत्ता म्हणालीस आपण डिरेक्टली बेबी झाल्यानंतरचा विषय मी काढला, आता जरा परत मागे जाते. या सगळ्याची ना कुठेतरी सुरुवात व्हावी लागते, अभिनयाची गोडी लागावी लागते आणि मग ती वाट सापडावी लागते, राईट? तुझ्यासाठी ती अभिनयाची गोडी नेमकी कशी लागली आणि एकांकिका करायची किंवा कॉलेजमधले ते एकांकिकांचे दिवस सांग मला, किती गोल्डन डेज होते ते. खरंच खूप सोनेरी दिवस असतात. म्हणजे आत्ता जे जे कॉलेजमध्ये आहेत मुलं मुली, मी त्यांना खूप सांगू इच्छिते की खूप जगून घ्या, मज्जा करा, खूप जगून घ्या, हे दिवस परत नाही येणार. म्हणजे भरपूर अभ्यास पण करा, भरपूर एन्जॉय करा, म्हणजे एक क्षण सुद्धा वाया घालवू नका. प्रेमात पडा, ठार प्रेमात पडा, कारण त्या वयातलं प्रेम ना परत नाही होत. खरे खरे, त्या प्रेमात ना एक निरागसता असते, एक इनोसन्स असतो, तर तसं प्रेम परत नाही होत. तर ब्रेकअप झालं तरी ते ब्रेकअप सुद्धा एन्जॉय करा, खूप रडा. खूप रडा की हे माझ्यासोबतच का झालं, हे का असं, ती असं का वागली, तो असं का वागला, खूप रडा, पण हा एक क्षणही त्याच्यातला वाया घालवू नका. माझे सुद्धा कॉलेजचे दिवस खूप सुंदर होते. माझा आणि नाटकाचा काहीच संबंध नव्हता, अभिनयाचा, नाटकांचा. मी नाटक पाहिलेलं सुद्धा नव्हतं कधी आयुष्यात. माझी मैत्रीण होती जान्हवी, आणि तिला ना डान्समध्ये खूप इंटरेस्ट होता. आणि आम्ही जेव्हा 11वीत गेलो त्यावेळी कॉलेजचा जो नाटकाचा ग्रुप होता ज्याचा लीडर दया होता, अच्छा, देवेंद्र गायकवाड, हो हो, तो माझा सिनियर. तर ते पुरुषोत्तम करंडक स्पर्धा जी असते, एकांकिका स्पर्धा आंतर कॉलेज, तर त्याच्यासाठी मुलं शोधत होते की ज्यांना कोणाला इंटरेस्ट आहे नाटकामध्ये, एकांकिकांमध्ये, तर त्यांनी येऊन भेटा. आणि हिला डान्समध्ये इंटरेस्ट होता म्हणून मग ती मला म्हणाली, चल ना आपण जाऊन भेटूयात, कोण मुले आहेत, काय मुलं आहेत. तर मग मी म्हटलं की ठीक आहे, आपण भेटूयात, पण म्हटलं आधी जरा चौकशी करूयात कशी आहेत मुलं, काय आहेत. म्हणून मग आम्ही आमच्या टीचरकडे गेलो, आमच्या फ्रेंचच्या टीचर. तो एक माझा एक वेगळा मुद्दा आहे, मी फ्रेंच शिकले. सो मी त्यांच्याकडे गेले, म्हटलं एक असा मुलगा आला होता देवेंद्र गायकवाड, तो नाटकासाठी मुलं बघतोय, तर आम्ही जाऊ का, चांगले आहेत का मुलं. तर मला टीचर म्हटल्या की देवेंद्र गायकवाड तर मला कोणी माहिती नाही आहे, पण अमित गायकवाड माहिती आहे, अमित गायकवाडला जाऊन भेटा वगैरे, तो करतो सगळं. म्हणलं अमित गायकवाड, बरं ठीक आहे. आम्ही शोधत शोधत गेलो, अमित गायकवाड आहे का, ते जिथे आम्हाला भेटायला सांगितलं होतं त्या रूममध्ये आम्ही ती गेलो. तर विचारलंय का मुलाला, अमित गायकवाडला भेटायचं आहे, तर त्याने हाक मारली, दया तुला भेटायला कोणीतरी आले. म्हणलं दया? म्हणलं देवेंद्र गायकवाड, अमित गायकवाड, आता दया? म्हणलं याचं नक्की नाव काय आहे? एकतर तीन तीन नाव घेऊन फिरणारा हा मुलगा, किती विश्वास ठेवायचा. पण तो एक माझी भेट झाली त्याच्याशी. आणि मग त्याच्यानंतर मग माझा नाटकांचा प्रवास सुरू झाला. सो मी हे दयाचं फाईंड आहे असं म्हणूयात आपण, की त्याच्या लक्षात आलं की हिच्यामध्ये काहीतरी गुण आहेत. कारण त्यानंतर आमचं वर्कशॉप झालं टीममध्ये कोणाकोणाला घ्यायचंय ठरवण्यासाठीचं. आणि त्यानंतर मग एका एकांकिका स्पर्धेसाठी दयानी माझा रेफरन्स दिला मिलिंद शिंत्र्यांना. मिलिंद शिंत्रे त्यावेळी अल्फा करंडक एकांकिका स्पर्धा करत होते आणि आमच्या कॉलेज म्हणजे त्यांनी लिहिलेलं होतं. आणि लॉचं, आमचं लॉचं जे हे आहे साईट, तर तिथून सगळे करत होते ते. तर त्यातली जी मुलगी होती जी काम करत होती, तिच्या आईवडिलांनी ऐनवेळी नकार दिला की नाही करायचं नाटकात काम वगैरे. सो त्यांनी सांगितलं की मग आता कुठली तरी मुलगी पाहिजे. तर ते लिटरली त्याला म्हटले होते की कुठली तरी म्हैस शोधून आण, मी घेतो तिच्याकडून वधवून, अरे अरे डायलॉग्स. आणि मग तो दयाला भेटला की असं कोणी आहे का, असा प्रॉब्लेम झाला आहे. तर दया म्हणलं आत्ताच नुकतंच वर्कशॉप झालेलं आहे आणि एक मुलगी चांगलं करेल असं वाटतंय, तर तू ट्राय करून बघ. सो मी गेले होते शिंत्रांच्या घरी आणि मग त्यांनी मला पहिला प्रश्न विचारला की कुठल्या नाटकात काम केलंयस का आधी. तर मी म्हटलं नाही. कुठलं नाटक पाहिलंयस का? नाही. काहीच केलेलं नव्हतं, पाहिलेलं नव्हतं. त्यांनी डोक्यालाच हात लावून घेतला. मग त्यांनी स्क्रिप्ट दिलं आणि त्याच्यातली एक वाक्य वाचायला सांगितलं.
ते वाक्य मी वाचलं, दोन पद्धतींनी मला ते त्यांनी घ्यायला सांगितलं, मी ते घेतलं आणि त्यांचं वाक्य होतं की एक दिवस ही मुलगी माई भिडे काढणार, माई भिडे काढणार. माई भिडे हा पुरुषोत्तम एकांकिका स्पर्धांमधला सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार असतो, त्याला माई भिडे पुरस्कार म्हणतात. आणि हे त्यांचं पहिलं वाक्य होतं जे खरं ठरलं 2009 मध्ये मला मृग नक्षत्र या एकांकिकेसाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळाला होता. तेव्हा ते वाचून तू त्या वाईब सोडल्या होत्यास युनिव्हर्समध्ये की तुला मिळणार तो पुरस्कार. पण या सगळ्यामध्ये ताई स्ट्रगल खूप झाला असेल ना? स्ट्रगल म्हणजे काय गं, आवडीनेच करत होते. मजा तर येत होती, लेक्चर्स बंक करायला मिळत होते, सगळं नवीन नवीन होतं वातावरण, नाटक बिटक. भीती म्हणजे कशाची? करिअरची भीती होती? नाही, अजिबात नाही. त्यावेळी कुठे असं करिअर वगैरे, जे आहे ते एन्जॉय करणं एवढंच माहिती असतं. मग ह्याच्यात आपण करिअर करू का, मग आपल्याला पैसे मिळतील का, हे विचार कधी आलेच नाही. खूप मस्त, कारण आत्ता ना जे कॉम्पिटिटिव्ह जग आहे ना, प्रत्येकाच्या डोक्यात विचार असतो की व्हॉट नेक्स्ट, मी काय अचीव्ह करीन किंवा मला हे कसं मिळेल. म्हणजे आत्तापासून, म्हणजे 10वीपासून आत्ता मुलांचं ठरलं असतं की त्यांना करिअरमध्ये काय करायचं आहे. आणि हे फार इन्स्पायरिंग आहे, कसला विचार करिअरचा. तुला एक कारण सांगते या गोष्टीचं. आपल्याकडे ना सगळ्या गोष्टी हल्ली मॉनिटरी व्हॅल्यूमध्ये मोजल्या जातात. म्हणजे मी जे काम करते त्याला मॉनिटरी व्हॅल्यू किती आहे याच्यावर त्या कामाची व्हॅल्यू ठरते. जे आपल्या स्त्रियांच्या आजच्या जगण्याचं जे थोडंसं दर्जा खालावलेला आहे ना, त्याला कारणीभूत आहे. स्त्रियांचं काम, ज्या बहुतांशी घरी काम करतात, त्यांना मॉनिटरी व्हॅल्यू त्याचा मोबदला त्यांना मिळत नाही. मग मॉनिटरी व्हॅल्यू ज्या कामाला नसते ते कामच महत्त्वाचं नाही असा शिक्का कुठेतरी पडलेला आहे, जे खूपच चुकीचं आहे. म्हणजे एक स्त्री घरामध्ये जे काम करते ते पैशातही मोजलं जात नाही इतकं ते व्हॅल्युएबल आहे. ऍक्च्युली बरोबर, तिच्या हातात या देशाचं भविष्य आहे. खरं सोपं नाही आहे. ती भविष्य घडवते, या देशाचे नागरिक ती स्त्री घडवते. घरातून, घराघरातून देशाचे भविष्यातले नागरिक घडतायत, या कामाला किती व्हॅल्यू असेल? बरोबर, फक्त त्याचा पैशाचा मोबदला मिळत नाही म्हणून ते काम कमी दर्जाचं आहे. हे अत्यंत चुकीची प्रथा पडलेली आहे जी बदलायला पाहिजे. त्याच्यामुळे त्या स्त्रीला एक म्हणजे इतर घरातल्या लोकांना जाणीव पाहिजे तिच्या कामाची. बरोबर आहे, त्याचं श्रेय तिला दिलं पाहिजे. खरंय, आपण बोलून जातो पटकन की काय घरात तर असते कुठे जाते असं नसतं. बरोबर आहे, पैसे तिने कमावले म्हणजेच ती मोठी आहे, म्हणजेच ती खूप श्रेष्ठ आहे असं नाहीये. खरंय, बरोबर. अगदीच. पण एकांकिका तू केल्यास किंवा कॉलेजमध्ये एन्जॉय केली लाईफ असं मी म्हणेन, पण कॉलेजमधल्या त्या एकांकिका तो प्रवास ते मेन स्ट्रीममध्ये म्हणजे इंडस्ट्रीमध्ये काम करणं ही अजिबात सोपी गोष्ट नाही आहे. कारण सुरुवातीला सगळेच जण चाचपडत असतात आपला मार्ग. आत्ता तरी सोशल मीडियामुळे बऱ्याच गोष्टी सोप्या झाल्यात असं मी म्हणेन, कारण आपण इझिली ॲक्सेसेबल असतो, आपण काय करतो हे दिसतं सोशल मीडियामुळे. जेव्हा तू सुरुवात केली तेव्हा अजिबात परिस्थिती सोपी नसणार, राईट? इनिशियल डेज या इंडस्ट्रीतले कसे होते तुझे? चाचपडत होती, शिकत होतीस, काय होतं नेमकं? सुरुवातीला मी ना रोज अपडाऊन करायचे, कारण इथे राहण्याची काही सोय नसते. पुणे मुंबई अपडाऊन करायचे, म्हणजे सकाळी उठायचं. थँकफुली माझं घर पुणे स्टेशनच्या जवळ होतं, त्यामुळे सकाळी उठायचं, चालत स्टेशनला जायचं, डेक्कन एक्सप्रेस पकडायची, मुंबईत यायचं, ऑडिशन्स वगैरे काय असतील दिवसभर ते करायच्या, संध्याकाळी परत घरी यायचं. असं मी बरेच दिवस केलं. मला पहिला ब्रेक दिला स्मिता तळवलकरांनी. त्यांची सिरियल होती अभिमान नावाची, त्याच्यामध्ये लीड करण्याचं त्यांनी मला विचारलं की करशील का म्हणून. तर त्यावेळी तर मला म्हणजे होतं म्हणाले होते मी, पण माझं राहण्याचं काहीच सोय नव्हती, काहीच मला माहिती नव्हतं. इथले लोकलनी प्रवास कसं करायचा हे माहिती नव्हतं. तर मग मी प्रवीणला माहिती होतं थोडंफार त्यावेळी. मग त्यांनी मला सांगितलं की कशी बस पकडायची, मग ती मालाडला त्या पुलाच्या इथे थांबायची, मग तिथून खाली उतरायचं, मग तिथे रिक्षा स्टँड आहे, मग तिथून मालाडला जायचं, मग तिथून मडला जायचं, असं ते प्रवास त्यांनी मला सांगितला होता. आणि त्यावेळी स्मिता त्यांनी म्हणजे जोपर्यंत माझ्या घराची सोय होत नव्हती, मला हे सांगायला खूप आनंद वाटेल, मला त्यांनी त्यांच्या घरामध्ये राहायला
जागा दिलेली होती. म्हणजे मी त्यांच्या बेडरूममध्ये मी झोपलेली आहे की तुला जोपर्यंत घर मिळत नाही तोपर्यंत तू इथे राहा. तर अशा चांगल्या व्यक्ती आपल्या कर्मानी मिळत जातात आपल्याला. आणि मग हळूहळू मग ती सिरियल खूप छान म्हणजे फेमस झाली. त्यावेळी दूरदर्शनवरची ती खूप गाजलेली सिरियल होती. त्याच्यातलं जे कॅरेक्टर होतं इच्छा म्हणून, जिला शिकायची फार इच्छा असते, ती डॉक्टर झालेली असते पण तिला तिच्या लेवलचा मुलगाच मिळत नसतो अशी ती सिच्युएशन होती. तर मला अजून आठवत आहे मी फर्ग्युसन रोडवरती एकदा मैत्रिणीसोबत फिरत होते तर एक मुलगा पळत पळत आला आणि मला म्हणाला की तुमच्या सिरियलमुळे माझ्या बहिणींनी शिक्षण पूर्ण करण्याचं हे केला निश्चय केला आणि ती आता डॉक्टर झालेली आहे. तुम्हाला थँक्यू. अशा खूप कमी भूमिका असतात ना ताई ज्या प्रसिद्धी बरोबर असं समाधान पण मिळवून देतात. काय कुठली गोष्ट कुठल्या वेळी कुठे क्लिक होईल कुणाला हे सांगता येत नाही. त्यामुळे माझ्या कलाकृतीमध्ये इथून पुढे सुद्धा जर मी काही केलं पुढे मला संधी मिळाली तर मी हा विचार नक्की करेन की मी काय देतीये. मी माझे माझे माझी संस्कृती असेल, माझे चांगले काही विचार असतील तर ते मला माझ्या कलाकृतीतून कसे मांडता येतील हे दाखवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. कारण कुठली गोष्ट कुणाला कुठे घेऊन जाईल हे काही सांगता येत नाही. म्हणजे मला आठवत आहे शाळेमध्ये असताना पायऱ्यांमध्ये पायऱ्यांची जी वरची बाजू असते तिथे एकेका पायरीवर एक एक सुविचार लिहून ठेवलेला असायचा. त्यावेळी ते लक्षात येत नाही पण आपण रोज चढताना उतरताना ते आपल्याला दिसत राहतं आणि ते नकळत आपल्यावर संस्कार घडत जातात. तर आपण पाहिलेली आपण ऐकलेली कुठली गोष्ट आपल्या आयुष्यभर सोबत राहील आणि आपल्याला पुढे नेईल याचं काही सांगता येत नाही. त्यामुळे आपण आपल्या बाजूने शक्यतो चांगलं देण्याचा कुणाचं तरी आपल्यामुळे काहीतरी चांगलं आपल्यातलं मिळेल याचा करण्याचा प्रयत्न करावा असे माझी एक हे असते प्रयत्न असतो. हा जो लीड रोल आहे खरं तर इझिली मिळत नाही काहींना, तो इझिली मिळतो. तुला तो किती मेहनतीनंतर किंवा किती स्ट्रगलनंतर फर्स्ट लीड तुझ्या वाट्याला आला? ऑडिशन्स खूप दिल्या मी अंदाजे. आता मी मोजले पण नाही इतक्या एवढ्या दिल्यात. मग नाही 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 प्रत्येक वेळी नाहीच. मग एकदा मी म्हटलं तसं एक कुठला तरी क्षण येतो जेव्हा आपण आपण असतो आपला एक का असतो तर तो मग अभिमान ठरला माझा. नाहीतर आधी मी बरेच आपली प्रसादोक्कांची सिरियल कुठली त्याच्यासाठी पण मी ऑडिशन दिली होती. कुठली बरं ती ह्यांची निगेटिव्ह रोल मध्ये होता तो अमृता सुभाष आणि ती खूप गाजलेली होती सिरियल. राईट राईट कळलं ना. तर त्या सिरियलसाठी पण मी दिली होती ऑडिशन. अजून बरीच त्यावेळी ऊन पाऊस का काहीतरी अशी एक सिरियल होती हो अनिकेत विश्वासरावची. खूप सिरियलसाठी मी ऑडिशन्स दिल्या होत्या पण नाही झालं. तर अवघाची हा संसार करेक्ट अवघाची हा संसार अशा बऱ्याचशा सिरियलसाठी केलं होतं पण अभिमानसाठी झाले असेल. असं असतं ना की अनेक माणसं असतात किंवा अनेक सिच्युएशन्स असतात जे आपल्याला गो विथ द फ्लो शिकवतात की आपण काय केलं पाहिजे काय नाही केलं पाहिजे. अनेक माणसं असतात जी आपल्याला शिकवतात की हे करा हे करू नका. खूप गोष्टी आपण स्वतःकडे ठेवतो खूप गोष्टी सोडून देतो. पण असं म्हणतात की गुरु असावा पण गुरु नसावा पण. तुझ्यासाठी तो मार्गदर्शक व्यक्ती कोण ठरला की ज्यांनी तुला सांगितलं सुरुवातीपासून की काय करायला पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे असं कोणी होतं? प्रत्येक टप्प्यात वेगळ्या वेगळ्या व्यक्ती होती ती. म्हणजे सुरुवातीच्या टप्प्यात दया असेल जो आम्हाला चांगल्या चांगल्या एकांकिका बघायला घेऊन जात होता ज्याच्यातून आमच्यावर संस्कार होत होते ज्यांच्यातून कळायचं की अभिनय कसा करायचा असतो आणि कसा करायचा नसतो हे कळायला लागलं. त्याच्यानंतर मग शिंत्रे आले. शिंत्र्यांनी बरंच शिकून गेले की काय ॲक्च्युली प्रॅक्टिकल करताना काय काय अडचणी येतात ते शिंत्र्यांनी शिकवलं. त्याच्यानंतर मग प्रवीण स्वतः आला आयुष्यामध्ये. मग त्याच्याकडे तर मग खजानाच होता म्हणजे अनेक त्याच्या अनुभवांचा असेल त्याच्या कामाचा असेल. सो त्यांनी पण पदोपदी बरंचसं शिकवलं की हे असं असतं हे तसं असतं. जसं मी आपण गप्पा मारत होतो मग अशी तेव्हा तुला म्हटलं की जेव्हा मी सिनेमा लिहायला घेतला तेव्हाच प्रवीणने मला सांगितलं होतं की स्नेहल आपल्याला जो दिसत असतो डोक्यामध्ये सिनेमा तसा सिनेमा ॲक्च्युली कधीच होत नाही. तो नेहमी कमीच ह्याचा होतो. तर असं झालं तर वाईट वाटून घेऊ नको हे असंच होतं.
तर ही पण केवढी मोठी शिकवण आहे, नाहीतर मग मला ते वाईटच वाटलं असतं की अरे यार माझ्या मनासारखं नाहीच झालं. पण हे असंच असतं हे जेव्हा मला कळतं आधीच, तेव्हा त्याचं वाईट वाटण्याची ती ग्रॅव्हिटी कमी होते. येस, तू मगाशी म्हणालीस की अनेक सिरियल्ससाठी तू ऑडिशन दिलेत, पण असं एखादं कुठं आणि रिजेक्शन हे कोणाला चुकलं नाही, म्हणजे अजूनही प्रत्येक फील्डमध्ये रिजेक्शन आहे. एक रिजेक्शन ताई असं असतं जे जिव्हारी लागतं आपल्याला, कारण आपल्याला कळत नाही की आपण इथे का रिजेक्ट झालो आहे. तुझ्या गोष्टीमधलं असं कोणतं रिजेक्शन आहे जे तुझ्या खूप जिव्हारी लागलं आणि ते तू पॉझिटिव्ह टर्नआउट केलंस तुझ्यासाठी पुढे, ते काय आहे? असं जिव्हारी नाही लागलं मला, असं नाही, मला माहितीच होतं ना, कारण हे मी नाही हेच ॲक्च्युली आहे आणि होची शक्यता 0.1% आहे. ओके, हे आधीपासूनच क्लिअर असल्यामुळे नाही हे जिव्हारी लागण्याचा काही प्रश्न नव्हता. पण वाईट प्रत्येक वेळेस वाटलेलं आहे, यार आत्ता पण नाही झालो, यार आत्ता पण नाही झालो. मग सिनेमाच्या वेळेस मला असं वाटलं होतं की माझा पहिला सिनेमा हा 3.5 असेल, कारण त्यावेळी मी बरीचशी सचित पाटील वगैरे त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये होते, ऑडिशन्स दिल्या होत्या, पण ते नाही झालं. पण समहाव अमृताचं सिलेक्शन झालं, जी माझी कॉलेजची आहे, माझ्याच कॉलेजमध्ये ती आहे, त्यामुळे तो पण एक आनंद झाला, यार आपण नाही सिलेक्ट झालो पण आपल्याच कॉलेजमधली एक मुलगी सिलेक्ट झाली. असं दोन्ही गोष्टी झाल्या. तू कारण शोधतेस रिजेक्शनची की का रिजेक्शन आलं असेल, विचार करतेस किंवा त्या गोष्टीवर? हो करते ना, पण मग म्हणजे मी त्याचा त्रास नाही करून घेत. मी एक तर सोल्युशन शोधायचा प्रयत्न करते, नेक्स्ट टाइम त्याच्यामध्ये ते आपल्याकडून चूक जर झाली असेल तर ती होणार नाही याचा मी प्रयत्न करते, आणि बरंच सं नशिबावरती सोडून देते. म्हणजे माझा या गोष्टीवर खूप ठाम विश्वास आहे, जर म्हणजे मी 100% प्रयत्न केलेला आहे एखादी गोष्ट मिळवण्यासाठी आणि ती मला मिळाली नाही, तर याचा अर्थ माझ्या नशिबाचा माझ्यासाठी काहीतरी मोठा प्लॅन आहे वेगळा. या गोष्टीवर माझा खूप विश्वास आहे, त्यामुळे मी ते सोडून देते की हे झालं नाही हेच योग्य आहे, हे मला माहिती आहे, म्हणजे जे होतं ते चांगल्यासाठीच होतं असं जे म्हणतात ना, तर या गोष्टीवर माझा विश्वास आहे, त्यामुळे मी माझ्याकडून काही जर चुका झाल्या असतील तर त्या पुढच्या वेळी सुधारण्याचा प्रयत्न करते, अदरवाईज जास्त काही मनाला नाही लावते. पण मी तुझ्याबद्दल जेव्हा वाचत होते ना तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की तू ठराविक गॅप नंतर कामं करते. जसं सर वर्षातनं मी एकच चित्रपट करणार, प्रवीण सर, तुझ्या बाबतीमध्ये काय आहे, का इतकं कमी काम करतेस तू, काय आहे नेमकं? म्हणजे आता मी प्रार्थना करीन की या इंटरव्ह्यू नंतर मला तुझा दर 2 महिन्यांनी इंटरव्ह्यू करायला मिळू दे. काय इतकं का कमी काम करत आली तू? असं मी एवढा विचार नाही केला खरं की मी एवढं कमी काम का करते, सिलेक्टिव्ह काम का करते. मी खूप भारी आहे अशातली गोष्ट नाही की माझ्याकडे खूप स्क्रिप्ट येऊन पडल्या आहेत आणि ह्याच्यातली मला चूज करायचे असं काही नाही आहे. संधी पण तशा कमी येतात आणि मी अशी व्यक्ती नाही, मी तुला आत्ता म्हटलं की मला मॉनिटरी व्हॅल्यूवरती फारसा विश्वास नाही. माझं घर पण तेवढंच प्रिय आहे आणि मला माझं काम पण तेवढंच प्रिय आहे, तर कधी घराच्या कामात एक पाऊल मागे यावं लागतं, कधी या कामात एक पाऊल मागे यावं लागतं. सो दोन्ही सांभाळत जेवढं मला शक्य आहे तेवढं मी करते. ओके, ड्रीम्स काय आहेत पण तुझे? एक फॅन्टसी आहे, ती ड्रीम ते खरं होईल का नाही मला माहिती नाही, पण माझी अशी फॅन्टसी आहे की एक फिल्म अशी करायची की ज्याच्यात मोस्टली सगळा फिमेल क्रू असेल, सगळ्या एचओडीज तरी फिमेल पाहिजेत, अशी एखादी फिल्म करण्याचा विचार आहे. माझा सीव्ही मी तुला आता या इंटरव्ह्यू नंतर लगेच पाठवून देते आणि त्या क्रू मध्ये मला सुद्धा काम करायला खरंच खूप आवडेल. आपण स्ट्रगल बद्दल बोललो, तुझ्या ऑडिशन बद्दल बोललो, खूप आपल्याला ना अनुभव येत असतात, चांगले वाईट दोन्ही अनुभव येत असतात, चांगली वाईट दोन्ही माणसं आपल्या आयुष्यात येत असतात, राईट? आज जर मी तुला विचारलं की एखादा अनुभव सुरुवातीपासून ते आत्तापर्यंतचा जो तू कायम स्वतःकडे बांधून ठेवलायस, तो चांगलाही असेल किंवा वाईटही असेल या इंडस्ट्रीतला, तर तो कोणता सांगशील? काय स्वतःकडे बांधून ठेवलायस तू? असं असतं ना की हे मला नाही करायचं परत, किंवा हे परत झालं नाही पाहिजे, किंवा हे इतकं छान झालं आहे असंच झालं पाहिजे, असा कोणता अनुभव बांधून ठेवलायस? अरे बापरे, असे खूप आहेत. म्हणजे अशा आपण ह्या सगळ्या अनुभवातूनच
आता मी जी आहे ती मी दिसतीये. त्यामुळे असे प्रत्येक छोट्या छोट्या म्हणजे जसं हे असेल रिजेक्शन असेल तो अनुभव गाठीशी बांधला, मग हे पुढे नाही करायचं, पुढच्या ऑडिशनला जाताना जास्त प्रिपेअर्ड होऊन जायचं, मग ती एक गाठ मारली, मग पुढच्या याला सिलेक्ट झाल्यानंतर अरे आपली ही ही तयारी पाहिजे, या गोष्टी सगळ्या मॅनेज करायला लागतात, घर बघायला लागतं, अमुक करायला लागतं. आत्ता दिग्दर्शन करताना मला असं जाणवलं फक्त क्रिएटिव्हिटी ही उपयोगाची नाही आहे. क्रिएटिव्हली आपण म्हणजे कागदावर आपण कितीही क्रिएटिव्ह राहू शकतो, त्याला काही लिमिटच नाही आहे. पण ते ॲक्च्युअल एक्झिक्युशन त्याचं करताना आपल्याला खूप बाउंड्रीज येतात, खूप मर्यादा येतात, त्यांच्यामध्ये कसं काम करायचं हे एक शिकलेली, हा एक अनुभव गाठीशी बांधून ठेवला आहे. सो अनुभवांची शिदोरी अशी मोठी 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 होत चाललेली आहे. असे त्यामुळे खूप छोटे छोटे मोठे मोठे असे खूप अनुभव आहेत. पण मला ना नेहमी प्रश्न पडतो जेव्हा मी ताई तुला आणि प्रवीण सरांना भेटते तेव्हा, आपल्याकडे म्हणजे हा माझाही अनुभव आहे गेल्या 10 वर्षातला या फील्डमधला, की ओव्हरनाईट स्टार्स खूप बनतात आपल्याकडे, एका मालिकेतनं एका सिरियलमधनं पिक्चरमधनं स्टारडम मिळाले क्विक बनतात आणि ना ती स्टारडमची हवा डोक्यात जाते. पण मी आता माझी आणि प्रवीण सरांची मुळशी पॅटर्नपासूनची ओळख मी कन्सिडर करते आत्तापर्यंत. आपण तर आत्ताच भेटलो आहे धर्मवीरनंतर, राईट? तुम्ही दोघं जणं तुमचे पाय जमिनीवर कसे ठेवता काय? म्हणजे मला मी आजवर कधी सरांना हा प्रश्न नाही विचारला, पण मला तुझ्याकडनं हे उत्तर खरंच जाणून घ्यायला आवडेल. आपले पाय जमिनीवर कसे ठेवता तुम्ही, काय आहे ते मला जरा सिक्रेट सांगाच. कारण मी आजवर तुम्हाला कधीच नाही बघितलं, येऊन बोलला नाही. त्या दिवशी जेव्हा धर्मवीर 2 ट्रेलर लॉन्च झाला, इतक्या गर्दीतनं पण ताई तू आणि सर माझ्याशी बोलायला आलात, हेच कुठेतरी मोठेपण आहे, राईट? कसे तुम्ही तुमचे पाय जमिनीवर ठेवता? पहिलं तर कारण असतं आईवडिलांचे संस्कार. त्याचे आई वडील असतील, माझे आई वडील असतील, आम्हाला दोघांनाही असं घडवण्यात आलेलं आहे की साधी राहणी उच्च विचारसरणी हेच आम्ही लहानपणापासून शिकत आलेलो आहोत. म्हणजे आम्हाला आईवडिलांनी नेहमी असं सांगितलं आहे की मोठं कुठल्याही क्षेत्रात जा, कितीही नाव कमवा, पण पाय जमिनीवरच ठेवा. काही गोष्टी अनुभवातून कळल्यात की झालो आम्ही फेमस, आम्ही खूप नाव कमावलं, आम्ही खूप पैसे कमवले, मग काय, हे आम्ही वरती घेऊन जाणार थोडीच होत, सगळं तर इथेच ठेवून द्यायचं आहे. मग जे इथेच ठेवून द्यायचं आहे, जे आपल्याला काहीच कामाचं नाही आहे पुढच्या प्रवासाला, त्याचा अभिमान बाळगण्याचा, त्याचा त्याच्याबद्दल एक गर्व करण्याचं काय कारण आहे? यापेक्षा आम्ही घेऊन काय जाणार आहोत, तर विचार घेऊन जाणार आहोत, आपलं एकमेकांशी तयार झालेलं नातं, प्रेम, एकमेकांशी आलेले जवळी, हे सगळं मनात ठेवून मग आम्ही जाणार आहोत ना. तर मग काम याच्यावर केलं पाहिजे. प्रत्येक माणूस, प्रत्येक माणसाचं म्हणजे भेटताना, आम्हाला भेटताना त्याला काहीतरी छान वाटत असतं आमच्याबद्दल, याबद्दल कृतज्ञता असली पाहिजे मनात. अरे कुठेतरी आपल्याला फक्त चेहऱ्याने ओळखल्यामुळे आपल्यावर विश्वास ठेवतोय आणि काहीतरी काम करून देतंय, स्माईल करतोय आपल्याकडे बघून, ही केवढी आजकाल कलियुगात केवढी मोठी गोष्ट आहे. तोंडावर स्माईल करणारे मागणं नावं ठेवतात. तर हेच सगळं घेऊन जायचं ना पोतडी पुढे, आम्हाला ही उपयोगी येणार आहे. तर मग कशाला उगाच काय, साधच राहू आपण. रिजेक्शन बद्दल जसं मी तुला विचारलं, अशी जी माणसं आहेत ना आपल्या मागे बोलणारी किंवा नावं ठेवणारी, ही कोणालाही चुकली नाही आहेत. तुझ्या नशिबात अशी लोक आली, काय केलंस तू त्यावेळी, इग्नोर केलंस का काय, अशी होती लोक? अशी असतात. म्हणजे आता एवढी मी अजून फेमसच नाही झालेली आहे की मी मला कोणीतरी माझे कोणीतरी पाय खेचेल किंवा कोणीतरी मला मागून बोलेल, एवढी मी एवढं मी काम पण नाही केलेलं आणि मी एवढी लोकांच्या नजरेत पण नाही आलेले. पण जरी असतील तरी अगेन मी असं म्हणेन की प्रत्येक माणूस हा एकतर आपल्याला काहीतरी देऊन जातो किंवा काहीतरी शिकवून जातो. तर आपण जर एखाद्या समोरच्या माणसामुळे दुखावले गेलो, काहीतरी तो बोलला, काहीतरी झालं, वाईट वागणूक झाली, तर तो आपल्याला काहीतरी खूप मोठा धडा देऊन गेलेला आहे, एवढंच लक्षात ठेवायचं. आणि ह्याच्यातून आपण काय शिकायचं आहे हे फक्त ऑब्झर्व करत राहायचं आणि पुढे जायचं. पुढे गेल्यानंतर म्हणजे त्या क्षणी ज्यावेळी तो वाईट वागत असतो त्यावेळी जरी आपल्याला दुःख होत असेल, तरी पुढे गेल्यानंतर एक पॉइंट असा येतो की आपण त्या माणसाला थँक्यू म्हणतो. कधी पण बघतो
आपण म्हणतो की तो माणूस जर त्यावेळी तसा वागला नसता, वाईट वागला नसता, तर मला हे कळलं नसतं, आणि मला हे कळलं नसतं तर मी आज तीच चूक परत केली असती आणि मी मागेच राहिले असते, मी पुढे गेले कारण त्याला कारणीभूत आहे तो माणूस माझ्याशी वाईट वागला. एक वेळेस अशी येते आपण त्याला थँक्यू म्हणतो. माते आशीर्वाद द्यास मला. पण खरं ऍक्च्युली ना या थिंकिंगची खूप गरज आहे, कारण पटकन निगेटिव्हिटी आपल्यापर्यंत येते आणि आपण बॅक ऑफ द माइंड तोच तोच विचार करत जातो. ताई, जेव्हा आपल्या हातात एक काम असतं आणि दुसरं काम यायला, ते संपल्यावर दुसरं काम यायला कधीतरी वेळ लागू शकतो, मधली वेळ असते ना ती मे बी आपण की चला स्वतःवर काम करूया किंवा पुढच्या प्रोजेक्टसाठी प्रिपेअर करूया ह्याच्यासाठी सुद्धा आपण घालवू शकतो किंवा पुढे मिळेल का या विचारातही ती वेळ जाऊ शकते. हा एक काम ते दुसरं काम यामधला वेळ तू काय केलंयस किंवा तू विचार करतेस पुढच्या कामाचा, काय एन्जॉय करतेस, ती फेज काय असतं नेमकं? मी शिकते. मला खूप ना वेगळ्या वेगळ्या गोष्टी शिकायला आवडतात. तर मधला काळ वाचणे आणि शिकणे याच्यात मी खूप व्यतीत करते. माझं असे माझा विश्वास आहे की कुठलीच गोष्ट शिकलेली वाचलेली कधीच वाया जात नाही. ती कुठल्या ना कुठल्या टप्प्यात कुठल्या ना कुठल्या वेळी ती आपल्याला उपयोगाला येतेच. त्यामुळे भविष्यात मला काय काम करायचं आहे याचा मी विचार जर आत्तापासूनच करायला लागले तर काहीच नाही होणार. त्यापेक्षा आत्ता माझ्याकडे वेळ आहे ना, आत्ता माझ्याकडे काम नाही आहे, तर मग मी हा वेळ सत्कारणी कसा लावू शकते? माझ्या हातात तेवढंच आहे. मग जो वेळ मी घरी दिलेला नसतो मग मी वेळ घरी जास्त देईन, चार जास्त रेसिपीज करून बघेन, मुलाला जास्त खायला घालेन, आणि काही एखादं पुस्तक आवडलं किंवा वाचायचं राहून गेलंय तर मग ते काढेल, वाचत बसेल. एखादा छोटासा क्रॅश कोर्स कुठला जर कुठे मिळतोय का माझ्या इंटरेस्टमधल्या सब्जेक्ट्सचा, ते बघायचं, मग तो लावून टाकायचा. हा वेळ असा सत्कारणी लावायचा. म्हणजे कसं, ते म्हणतात ना की रिकामं डोकं खाली दिमाग शांत कर, तर डोकं कधी रिकामं नाही ठेवायचं, काहीतरी चांगल्या गोष्टीमध्ये स्वतःला इन्व्हॉल्व्ह करत राहायचं. काय काय शिकलीस तू? म्हणजे मला मगाशी बोलताना कळलं फ्रेंच शिकलीस, तू उत्तम रायटर आहेस, तू उत्तम अभिनेत्री आहेस, काय काय शिकलीस जरा सांग मला. मी फ्रेंच शिकलेली आहे आणि मी फ्रेंच ट्रान्सलेटर इंटरप्रिटर म्हणून कामही केलेलं आहे. मी पोलीस खात्यामध्ये नोकरी केलेली आहे. कधी या क्षेत्रात यायच्या आधी? ओ, त्याच्यानंतर मी वेदांचा नुकताच अभ्यास पूर्ण केलेला आहे आणि आता पुढे मला संस्कृत शिकण्याची इच्छा आहे. तू वेदांचा अभ्यास कधी केलास? मी तसं वाचन, मी जसं म्हटलं परार्ध झाल्यापासूनच माझं अध्यात्माचं वाचन सुरू होतं आणि मग वाचन करता करता मला असं लक्षात आलं की मी हिंदुत्ववादी विचारांची आहे. जर मी हिंदुत्ववादी विचारांची आहे तर हिंदू धर्म हा, अगेन मी हिंदू धर्म आता सगळेजण म्हणतात म्हणून मी म्हणते, हिंदू ही संस्कृती आहे, धर्म सनातन आहे. तर हिंदू धर्म ज्या गोष्टीवर आधारित आहे, ते जे चार वेद आहेत त्याचं एक पानही आपण उलगडलेलं नाही आहे किंवा त्याच्यात काय आहे हे आपल्याला माहिती नाही आहे आणि आपण स्वतःला हिंदू सम म्हणजे म्हणवतो, तर मग याला काय अर्थ आहे? मग निदान बघू तरी आपण त्याच्यात काय आहे, निदान आपण वाचू तरी, निदान आपण अभ्यास तरी करू की नेमकं काय म्हणायचं आहे, असं काय आहे त्या पुस्तकांमध्ये की भारतीय संस्कृतीच्या समांतर समकालीन ज्या ज्या वेग मोठमोठ्या माया संस्कृती असेल, ग्रीक संस्कृती असेल, अनेक त्या त्या समकालीन संस्कृती होत्या ज्या खूप मोठ्या होत्या आणि त्या लयाला गेल्या, परंतु भारतीय संस्कृती अजूनही टिकून आहे, अजूनही तिचं वैभव तसंच ती गाजवते आहे, मिरवते आहे, याला कारण काय आहे, असं काय आहे त्या पुस्तकांमध्ये, ही एक उत्सुकता होती. म्हणून मग मी पुण्यामध्ये भीष्म इंडिक भीष्म इंडियन नॉलेज सिस्टीम नावाची एक संस्था आहे, त्यांच्याकडून स्टडी ऑफ वेदाज हा कोर्स केला. वा, मला हे अजिबात माहीत नव्हतं, आत्ताच मी बोललेस मला बिलकुल कळलं नसतं हे. आणि फ्रेंचही केलंयस तू? म्हणजे अभिनय क्षेत्रात यायच्या आधी फ्रेंच शिकून झालंय, नोकरी करून झालीय आणि मग नोकरी सोडून आपण या क्षेत्रात आलोय, तर आपण ते पैशांचं सोंग कधीच आणता येत नाही. नोकरी म्हटल्यावर ठराविक तारखेला ठराविक पगार आपल्या हातात येतो,
ही सरकारी नोकरी. सरकारी नोकरी, वाह मस्त. आता लोक वाट बघत असतात सरकारी नोकरीची, आणि ती सरकारी नोकरी हातातनं सोडून या क्षेत्रामध्ये, जे खूप अनस्टेबल फील्ड आहे, असं म्हणून आज काम आहे तर उद्या काम नाही आहे. तुला खूप प्रिपेअर करावं लागलं स्वतःला मेंटली का पटकन झाला आहे हा डिसिजन? नाही, परत मी सांगते, मॉनिटरी व्हॅल्यूला मला काय म्हणजे काही व्हॅल्यूच नाही आहे माझ्या आयुष्यामध्ये. पैसा आज आहे, उद्या नाही आहे, परवा परत आहे. बरोबर आहे. सो जे इतकं अशाश्वत आहे आणि जे इतकं कधी असतं आणि कधी नसतं, तर त्याच्यावर एवढं अवलंबून का राहायचं आहे? आनंद शाश्वत असतो, तो शाश्वत आनंद शोधण्याचा जास्त प्रयत्न करावा. म्हणजे मी लहानपणी गरिबीचे दिवसही अनुभवलेले आहेत आणि आता श्रीमंतीचे दिवसही अनुभवते आहे. त्यामुळे मी जर उद्या परत गरीब झाले तर कसं जगायचं मला माहितीच नाही, असं होणारच नाही आहे. कारण मी पाहिलेलं आहे गरिबीचे दिवस. मी परत माझ्या गरजा एकदम बेसिकवरती आणेन. मी नाही प्रत्येक गोष्टीला रिक्षानी जाईन जाणार किंवा प्रत्येक गोष्टीला कारच नाही काढणार. मी शक्य तिथं चालत जाईन, शक्य तेवढ्या कमी खर्च करण्याचा, बाहेर कमी जेवेन, कपडे कमी घेईन, लक्झरीज माझ्या सगळ्या कमी करेन आणि ज्या बेसिक गरजा आहे, अन्न वस्त्र निवारा, याच्यावर लक्ष केंद्रित करेन. बरं, कष्टाला तर आपण हे नाही आहेत, म्हणजे कष्ट करण्याचा कंटाळा आहे का? तर नाही, मला नाही आणि प्रवीणला तर अजिबातच नाही. त्यामुळे कष्ट केल्यानंतर पोट भरण्यापत पैसे तर येतातच माणसाकडे. बरोबर, त्यामुळे मग काळजी कशाची करायची? खरंच यार, इतका इन्स्पायरिंग एपिसोड आहे आजचा. ताई, मी इतकं सगळं तुझ्याबद्दल जाणून घेतलं आणि हे सगळं जाणून घेतल्यावर आता मला एक प्रश्न पडला आहे, तो म्हणजे तुझा लाईफ मंत्रा नेमका काय आहे? काय लाईफ मंत्र आहे तुझा? म्हणजे मला कळलं आहे की मॉनिटरी गोष्टीला व्हॅल्यू तू देत नाहीस, आनंद तुझ्यासाठी सगळ्यात मोठा आहे, कष्ट करायला तू मागे पुढे बघत नाहीस. काय लाईफ मंत्र आहे की जो आपण सेट केलाय त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी छोट्या वाटतात आजूबाजूच्या, काय आहे नेमकं? लाईफ मंत्रा असा नाही आहे. मला हे लाईफच खूप क्षणभंगूर वाटतं. म्हणजे अध्यात्मात असं आहे की म्हणजे मी माझा जो आत्मा आहे त्याचं काही वर्ष राहण्याचं ठिकाण आहे. बरोबर. आणि त्याच्यातून त्याला काहीतरी शिकायचं आहे या काही वर्षांमध्ये. काही कर्म फेडायचे आहेत, काही कर्म जोडायचे आहेत आणि पुढचा प्रवास करायचा आहे. तर खरं जीवन हेच आहे जे परमेश्वराने दिलेलं आहे. पैसे आपण माणसांनी निर्माण केलेली वस्तू आहे. तर परमेश्वराने जे निर्माण केलेलं आहे त्याचा जास्तीत जास्त चांगला कसा उपयोग करता येईल? एक लक्षात घे, म्हणजे आपण आपल्याला एका बोगद्यातून जायचं आहे असं इमॅजिन कर. तुला बोगद्याच्या पलीकडे जायचं आहे. तुला बोगद्याच्या पलीकडे जायचं आहे तर तुला त्या बोगद्यातूनच जायला लागणार आहे. द बेस्ट वे आउट इज थ्रू, हा माझा लाईफ मंत्र असू शकतो. द बेस्ट वे आउट इज थ्रू. दुःखाच्या पलीकडे जायचं तर दुःखातूनच जावं लागेल तेव्हा सुख समोर. हा, सो मला लाईफच्या पलीकडे जर काय आहे हे जर मला जाणून घ्यायचं असेल तर मला लाईफचा प्रवासच करायला लागणार आहे. त्याच्यातून पलीकडे गेल्यावर मला कळणार आहे की काय आहे बाबा पलीकडे. सो या बेस्ट वे आउट इज थ्रू. पण ताई तरी, म्हणजे इतकं आपली स्पिरिच्युअल बाजू स्ट्रॉंग असताना सुद्धा कधी लो वाटतं तुला? किंवा लो अप्स अँड डाऊन्स प्रत्येकाच्या आयुष्यात असतात, राईट? लो वाटतं तुला कधी? खूप वेळा वाटतं. काय करतेस ते? वाचन. वाचन करते किंवा मंदिरात जाऊन बसते, मनातल्या मनात देवाशी बोलते. अशा काही गोष्टी असतात ज्या आपण आईवडिलांना पण नाही सांगू शकत, ज्या नवऱ्याला नाही सांगू शकत, ज्या आपण मित्रमैत्रिणींना नाही सांगू शकत. खूप खोलवरती कुठेतरी आपल्याला अफेक्ट झालेल्या गोष्टी असतात, त्या मी देवापाशी बोलते. म्हणजे मी पुण्यात असताना बऱ्याचदा तुम्हाला 7 वाजता मृत्युंजयेश्वराच्या मंदिरात तुम्हाला पाहशील. तिथली आरती मी 7 वाजताची नेहमी अटेंड करते. मंदिरामध्ये गेल्यानंतर एक तिथेतल्या एनर्जीनेच आपल्याला पॉझिटिव्ह वाटायला लागतं. आपण काही तिथे मंत्र नाही म्हटला, काही नाही केलं, नुसतं जाऊन बसलो जरी ना, तरी त्या वातावरणात आपल्याला शांत वाटतं, मन स्थिर होतं. नाहीतर सतत मनामध्ये सतत काहीतरी चालू असतं. बरोबर. तर हे कुठेतरी त्याला लगाम घातला पाहिजे आपण मनाला.
आणि ह्याचं काम आपण वर्षानुवर्ष आपल्या मातीत, म्हणजे ही मातीच अध्यात्माचीच माती आहे लक्षात घे. म्हणजे याच मातीत आपले आदिशंकराचार्य होऊन गेले, याच मातीत गौतम बुद्ध होऊन गेले, याच मातीत महावीर स्वामी होऊन गेले आहेत. म्हणजे ही मातीच अध्यात्माची आहे, त्यामुळे या मातीत एक दैवी काहीतरी आहे बघ, शक्ती आहे या मातीमध्ये भारताच्या. तर त्या शक्तीचा आपण माणूस म्हणून जगताना किती आपल्याला जास्तीत जास्त याचा आशीर्वाद आपल्याला लाभून घेता येईल स्वतःच्या आयुष्याला, त्याचा विचार करायचा फक्त. वा, क्या बात, खूप मस्त ताई. पण आज या क्षणी, म्हणजे जेव्हा आत्ता तू डिरेक्शन करती आहेस, तुझे सिनेमे बॅक टू बॅक आले, आज जेव्हा तू या क्षणी उभी आहेस आणि मागे वळून बघतेस, तो सगळा प्रवास म्हणूया, सगळा स्ट्रगल म्हणूया, काही दिवस असतात जे आपल्याला आठवत, मलाही आठवतात जेव्हा मी मागे वळून बघते तेव्हा, कोणते दिवस तुला प्रकर्षाने आठवतात या मोमेंटला, जेव्हा आज आपल्याकडे सगळं आहे, असं काही नाही आहे जे आपल्याकडे नाही आहे, कोणते दिवस तुला जास्त आठवतात जेव्हा तू मागे वळून बघते? काही चांगले आठवतात, काही वाईट आठवतात. चांगले जसं मी म्हटलं, कॉलेजचे दिवस मला खूप आठवतात. मी ते कॉलेजच्या तिथून, गेटच्या तिथून पास झाले तरी मला एक वेगळंच फिलिंग येतं की सगळं एकदम फ्लॅश धादा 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 सगळं डोळ्यासमोरून जातो. त्याच्यानंतर आमचे प्रेमात पडण्याचे सुरुवातीचे दिवस खूप आठवतात, की हाऊ मॅडली वी वर इन लव्ह, ते दिवस खूप आठवतात. त्याच्यानंतर लग्नानंतरचं स्ट्रगल खूप आठवतो, म्हणजे जेव्हा रियालिटी आपल्याला हिट करते. आपण खूप स्वप्नील अवस्थेत असतो जेव्हा आपण प्रेमात असतो, आणि लग्न केल्यानंतर ती स्वप्नील अवस्था एकदम रियालिटीमध्ये चेंज होते. तर त्यासाठी आपण मेंटली प्रिपेअर नसतो. बरोबर. आणि आर्थिक गोष्टी पण जेव्हा काही आपण हे करत असतो, जोडण्याचा प्रयत्न करत असतो, तर तो स्ट्रगल खूप आठवतो. भांडणं पण आठवतात बरीचशी, मग त्या भांडणातून आम्ही काय मार्ग काढला तेही आठवतं, आणि कशी आम्हाला सगळ्यांची साथ मिळत गेली, कसे आशीर्वाद मिळत गेले, मोठ्यांचे लहानांचं प्रेम मिळत गेलं, हे सगळं आठवतं. त्यामुळे खूप छान असतं आयुष्याचा एक, म्हणजे आपण कॅनव्हास जर म्हटलो तर डार्क पॅचेस असल्याशिवाय ब्राईट कलर्स उठून दिसत नाहीत. वा, किती छान सांगितलं, खूप मस्त. लाईक यू सेड की लग्नानंतरचा तो स्ट्रगल आठवतो. आय रिमेंबर ट्रेलर लॉन्च झालं आत्ता, तेव्हा तुझे डोळे भरून आले होते एवढं सगळं बघितल्यानंतर, आणि मी एक्झॅक्टली तुझ्या मागे उभे होते. मला ते बघून इतकं छान वाटलं की वाव, स्टार्टिंगपासून ते बघ, आत्ताही माझ्या अंगार गाठा येतोय. सुरुवातीपासून आत्तापर्यंत तू पाहिलंयस त्यांना, किंवा तो ती जी जर्नी आहे इथपर्यंत यायची, तुम्ही दोघांनी एकत्र केली आहे म्हणून खरं तर ते डोळ्यात आलेलं पाणी होतं. पण जेव्हापासून तुम्ही प्रेमात पडलात, ऑब्व्हियसली तेव्हा लग्न करायचं ठरवलं, लग्न केलं, बाळ झालं, आत्ता एकत्र तुम्ही सिनेमे करताय. स्टार्टिंगचंच मी तुला विचारीन, तू आणि प्रवीण सरांनी एकमेकांना जर एखादं वचन दिलं असेल किंवा शब्द दिला असेल जो अजूनपर्यंत पाळताय, तो काय? ह्याच्याकडे येते मी, त्याच्या आधी त्या व्हिडिओबद्दल सांगते. मला खूप आवडेल ऐकायला. मी तिथे खुर्चीवर बसले होते, प्रवीण तिकडे कोपऱ्यामध्ये उभा होता, आणि समोर स्टेजवर एवढा मोठा भव्य कार्यक्रम होता, बघितलास, मोठी मोठी माणसं स्टेजवरती होती, आणि म्हणजे कर्तृत्वाने मोठी असलेली, मानाने मोठी असलेली, ज्यांनी स्वतःचं अस्तित्व निर्माण केलेलं, अशी खूप माणसं त्या स्टेजवरती होती, आणि जे सगळेजण प्रवीणचं कौतुक करत होते. तर त्याचं कौतुक पाहून मला इतकं भरून आलं, म्हणजे मी त्यावेळी त्याची बायको नव्हतेच, मी त्यावेळी त्याची आई होते. म्हणजे स्त्री ही काय क्षणाची पत्नी, अनंत काळाची माता असते, तसं झालं. मी, मला असं वाटलं की माझ्या मुलाचं कोणीतरी कौतुक करतंय, ज्या मुलाचा प्रवास मी धडपड मी पाहिलेली आहे. समोरच्या माणसाने, एखाद्या मोठ्या माणसाने आपलं नाव लक्षात ठेवावं, ही त्यांच्या लक्षात होतं माझं नाव, या फिलिंग पासून ते अभिमानानं तो व्यक्ती आपलं नाव घेतोय स्टेजवरून, इथपर्यंतचा मी त्याचा प्रवास पाहिला होता, आणि त्याचं होणारं कौतुक पाहून मला खूप भरून आलं. आणि मला कळेना की मला स्टेजवरती जाण्याच्या आधी मला ते काढायचं होतं डोळ्यातून, की मला खूप हे होतंय, भरून येत आहे. म्हटलं नाही तर स्टेजवर गेल्यावर आपण रडणार, हो, म्हणून मग मी पटकन तिथून उठून तिथेकडे, प्रवीण जिथे कोपऱ्यात उभा होता तिथे गेले. मी त्याला म्हणते, मला खूप छान वाटतंय प्रवीण तुझ्यासाठी, आय एम सो प्राऊड ऑफ यू, असं ते झालं. आणि आता तुझ्या प्रश्नाकडे येते, काय होता प्रश्न?
काय तुम्ही एकमेकांना शब्द दिलाय सुरुवातीपासून ते आतापर्यंत किंवा प्रॉमिस केलंय ते काय आहे? सी आत्ता आम्ही जे जगतोय ना त्या जगण्याबद्दलचं म्हणजे मी तुला कायम साथ देईन वगैरे असं काही प्रॉमिस वर्बली कधीच नाही केलेलं. प्रॉमिस एक केलं जे अजून आम्ही पाळतोय जे या प्रश्नाचं उत्तर तुला अपेक्षित नसेल कदाचित पण आहे. मी लग्न करायच्या आधी त्याला सांगितलं होतं की लग्न झाल्यानंतर तो एकदम कट्टर नॉन व्हेजिटेरियन आहे मी कट्टर व्हेजिटेरियन. तर मी त्यांना म्हटलं होतं मी लग्न करेन तुझ्याशी फक्त मला एक प्रॉमिस कर मला कधीही तू खाण्याचा आग्रह करायचा नाही किंवा तुला करून देण्याचाही आग्रह करायचा नाही की मला हे करून दे मी हात लावू शकत नाही. म्हणजे ते एखाद्या डेड बॉडीला हात लावल्यासारखं मी अशी थरथर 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 कापेन. मला अजिबात उत्तर अपेक्षित नव्हतं चांगलं उत्तर. तर ते अजूनही तो पाळतोय कधी त्याने मला आग्रह आजपर्यंत केला नाही की तू खा तू खाऊन बघ चांगलं असतं डॉक्टर सांगतात प्रोटीन असतं कुठल्याही पद्धतीने मला त्यांनी आग्रह केलेला नाही आणि मी कधी त्याला ते करून दिलेलं नाही. वा खूप मस्त. पण अनेक जण ताई असं म्हणतात की लग्न झाल्यानंतर आयुष्य बदलतं. मला तुझ्याकडून जाणून घ्यायला आवडेल स्नेहल तरडे यांच्या बाबतीमध्ये नेमकं काय आहे, लग्नानंतर आयुष्य बदललं का लग्न आधीपासूनच जे छान होतं ते तसंच राहिलंय, काय होतं नेमकं? कामाच्या बाबतीतही सांग आणि मला वैयक्तिकही सांग. मी माझ्या एकटीच्या बाबतीत नाही असं सांगणार पण जनरली माझ्या ऑब्झर्वेशननी तुला सांगते. म्हणजे मी जेव्हा समजा कॉलेजमधले कुठल्या इव्हेंटला मी प्रमुख पाहुणे म्हणून गेले तर तिथले मुलं मुली मला विचारतात की लग्नाबद्दल तर हमखास विचारतात की लग्न करावं का नाही करावं. तर एखाद्या मुलाने जर मला विचारलं ना हा प्रश्न की लग्न करावं का, तर मी म्हणते की लग्न करावं आयुष्य बदलतं. एखाद्या मुलीने मला विचारलं ना की लग्न करावं का, मी सेम उत्तर देते फक्त माझा टोन वेगळा असतो आयुष्य बदलतं. आयुष्य दोघांचंही चेंज होतं पण आत्ताची सामाजिक स्थिती जशी आहे त्यानुसार स्त्रीला जास्त कष्ट पडतात तो सगळा चेंज हे करण्यासाठी. अगेन परत फिरून फिरून तिथेच येतं आपण की कामाचं श्रेय. म्हणजे त्या मुलाच्या आयुष्यामध्ये ना मुलांना ह्याच्यात मुलांचाही दोष नाही आहे लक्षात घे, त्यांना लहानपणापासून पैसे कसे कमवायचे हे शिकवलं जातं. म्हणजे शाळेमध्ये मार्क्स मिळवायचे कारण का, तर चांगलं कॉलेज मिळेल. चांगलं कॉलेज का मिळवायचं, चांगली नोकरी मिळेल किंवा चांगला बिझनेस तू उभा करशील. म्हणजे फायनल एम हे आर्थिक गोष्टींशीच त्यांच्याशी अवलंबून असतं, त्यांना दुसरं काही शिकवलंच जात नाही घरातून. आणि या उलट आत्ता स्त्रियांचं कसं झालंय, त्यांना सांसारिक जबाबदाऱ्या परंपरेने शिकवल्या जातात की लग्न झाल्यानंतर तुझं आयुष्य चेंज होणार आहे, तर त्या चेंजला सामोरं जायला तुला काय काय करायला लागणार आहे हे आधीपासून लहानपणापासून थोडं थोडं तुला जायचं आहे सासरी, तुला हे करायला लागेल, सासू काही तुझं ऐकणार नाही, आई म्हणून ऐकून घेते मी. किंवा अजून टिपिकल आईचं वाक्य असतं आई तू आई झाल्यावर तुला कळेल. ही लहानपणापासून आपण असं ऐकतो. कुठल्या मुलाला असं म्हणतं का कोणी की तुला बाबा झाल्यावर तुला कळेल, असं नाही होत. तर त्यांची पण चूक नाही आहे की त्यांना शिकवलं जात नाही, त्यामुळे काय होतं त्यांचं आईपण पण बायकोला काढायला करायला लागतं, त्यांची आई व्हायला लागतं बायकोला. म्हणजे खरं तर त्यांची लाईफ पार्टनर आहे ती, सहचारिणी आहे ती, त्यांची आई नाही आहे. बरोबर. पण ते व्हावं लागतं कारण त्यांना मुलांना शिकवलंच गेलं नाही की लग्न झाल्यानंतर तुमच्या जबाबदाऱ्यांमध्ये बदल होणार आहेत, काय काय बदल होणार आहेत आणि ह्याच्यासाठी तुम्ही काय काय केलं पाहिजे. तर त्यामुळे लग्न झाल्यानंतर स्त्रीचं आयुष्य बदलतं, खूप जबाबदाऱ्या येतात. आणि आधीपासून तर म्हणजे आधी फक्त घर सांभाळायचं, म्हणजे स्त्रीनी घर सांभाळायचं पुरुषांनी आर्थिक सांभाळायचं असं एक गणित होतं, बॅलेन्स होता. आता काळ बदलला, मग मुलींनी शिक्षण घ्यायचं आणि लग्न करून घर सांभाळायचं असं आलं. पुरुषांचं काय, आर्थिक जबाबदारी सांभाळायची. काळ बदलला, मुलींनी शिक्षण घ्यायचं, नोकरी करायची, करिअर घडवायचं आणि मग घर आणि लग्न करायचं आणि घर सांभाळायचं. पुरुषांचं काय झालं की तुम्ही आर्थिक जबाबदारी.
आणि मग आणखी परत काळ बदलला. आता तुम्ही नुसतीच नोकरी करून भागत नाही, तुम्ही नोकरीतही नंबर वन असलं पाहिजे आणि तुम्ही घर पण तितक्याच ताकदीने सांभाळलं पाहिजे. म्हणजे तुला जर चंद्रावर जायचं असेल तर आधी बाई माझा चहा टाक आणि मग तू चंद्रावर जा. पुरुषांचं परत तिथेच तेवढंच राहिलं. तर स्त्रियांना जबाबदाऱ्या वाढत गेल्या पुरुषांच्या. त्या आता आहेत बदल, नाही असं नाही, पण ते खूप कमी आहेत. बरोबर, रेशो त्यांचा खूप कमी आहे. अजून त्याला पूर्ण समान व्हायला खूप वेळ काळ जाऊ द्यायला. 100% खरं आहे. पण ह्या दृष्टीने मग तयारी केली पाहिजे. मग आता ह्या काळ बदलला आहे तर आता पुरुषांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की थोडंसं आपण पण हातभार लावला पाहिजे तिच्या जबाबदाऱ्यांमध्ये. तिच्या जबाबदाऱ्या खूप वाढल्या आहेत. म्हणजे काही नाही झालं तरी निदान पिरियड्सच्या दिवसांमध्ये तिला काम करू न देणं एवढं तरी पुरुषांनी सांभाळलं पाहिजे मिनिमम. फार नाही अपेक्षा की तुम्ही याच घरी आणि मग ओटात साफ करा आणि सगळंच करा, एवढी अपेक्षा जरी नाही ठेवली तर निदान जेव्हा ती आजारी आहे, जेव्हा तिचं काही हे आहे, तर नक्कीच तिला आपण सांभाळू शकू एवढं काम तर आपल्याला आलं पाहिजे. ॲब्सोल्युटली. म्हणजे जिथे अपेक्षा असते की घरामध्ये मॉनिटरी 50% कॉन्ट्रीब्युशन असावं, तर कुठेतरी तिच्यासुद्धा कामातलं ते 50% कॉन्ट्रीब्युशन उचलता आलं पाहिजे. आणि ही आत्ताच्या काळाची गरज आहे आपण म्हणूया, कारण प्रवासामध्ये म्हणा की ऑफिसेसमध्ये प्रत्येकाचा इतका वेळ जातो की या सगळ्यातनं सगळंच करता येईल असं नाही आहे ना. वा, खूप मला फार तुझं विचार आवडले स्नेहल. ते मी तुला परत एकदा सांगेन. आता तू सगळ्यांना माहिती आहेस, अभिनेत्री म्हणून माहिती आहेस, आज तुझी नवीन बाजू या निमित्ताने मी उलगडली. पण आज मी तुला विचारलं की भविष्यात तुला स्नेहल तरडे स्वतःची कशी ओळख सांगायची, तर तुझी ओळख कशी असेल, काय ओळख सांगायला आवडेल तुला, तुझी निर्माती, दिग्दर्शिका, अभिनेत्री, काय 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 सांगायला आवडेल? मी एकच नाहीये ना ग, मी म्हणजे मी फक्त दिग्दर्शिका नाहीये, लेखिका. दिग्दर्शिका म्हणजे स्नेहल तरडे नाहीये, लेखिका म्हणजे स्नेहल तरडे नाहीये. माझं आयुष्य जगण्याचं जे आहे अनुभव आहे ती स्नेहल तरडे आहे. सो मला जितक्या अभिमानाने हे सांगायला आवडेल की मी एक दिग्दर्शिका आहे, मी लेखिका आहे, तेवढ्याच अभिमानानं मला हे सांगायला आवडेल की मी एक खूप सुंदर पत्नी आहे. मी खूप माझ्या नवऱ्याला साथ दिलेली आहे त्याच्या वाईट चांगल्या काळामध्ये, हे पण मला तितक्याच अभिमानाने सांगायला आवडेल. मी एक खूप चांगली आई होण्याचा प्रयत्न करते, हे पण मला खूप मला जर उद्या कोणी परार्धची आई म्हणून ओळखलं तर मला खूप छान वाटेल. अशा माझ्या अनेक ओळखी वेगवेगळ्या माणसांना वेगवेगळ्या क्षेत्रात मला वेगवेगळ्या पद्धतीने मला ओळखलं तर मला खूप आवडेल. वा, खूप मस्त. सो या शोच्या माझ्या अत्यंत आवडत्या सेगमेंटकडे मी आता वळते, ज्याचं नाव आहे मनातला फोन कॉल. मी तुला आता एक इथे टेलिफोन देणार आहे, तर इमॅजिनरी फोन कॉल असेल तो. तू व्यक्त होतेस, तू आत्ता मला फार छान सांगितलं तू जे काही अनुभवलंस ते. पण एखादा असा विषय असतो किंवा एखादा असा दिवस असतो किंवा सिच्युएशन असते त्याबद्दल कुठेतरी व्यक्त व्हायचं आपलं राहून जातं, ते आपण मनातल्या मनात ठेवतो. तू देवाशी बोलतेस आय नो, कळलं आहे ते, पण राहतं थँक्यू बोलायचं म्हणा किंवा सॉरी म्हणायचं म्हणा, व्यक्त व्हायचं राहतं. तर तुला त्या फोन कॉलवर ते व्यक्त व्हायचं आहे, मग ती सिच्युएशन असेल, ती व्यक्ती असेल, हयात असेल नसेल, किंवा तो दिवस असेल किंवा ती परिस्थिती असेल, तुला व्यक्त व्हायचं आहे. रेडी आहेस? हो, चला. मी आधी थोडंसं सांगते. हां, माझ्या मला खूप संकोच वाटतो हे करायला कधी, कारण हे कधी म्हणजे फार कमी व्यक्तींकडे मी हे व्यक्त झालेली आहे. मी माझ्या वडिलांना फोन लावेन. माझे वडील गेले, खूप लवकर गेले. तर मला एक छोटासा गिल्ट आहे ज्याच्यासाठी मला त्यांना सॉरी म्हणायचं आहे, तर मी त्यांना फोन लावते. व्हेरी सॉरी, मला खूप संकोच वाटतो. काहीच प्रॉब्लेम नाही आहे, म्हणूनच आहे. बाबा, मला तुम्हाला एका गोष्टीसाठी सॉरी म्हणायचं आहे. ज्या दिवशी तुम्ही गेलात मला आठवत आहे, म्हणजे तुम्ही आजारी होतात आणि तुम्ही स्वतःची काळजी घेत नाही आहात, यासाठी मी खूप चिडले होते तुमच्यावर की तुम्ही डॉक्टरांनी सांगितलेलं का ऐकत नाही, तुम्ही का तसेच वागता, असं मी खूप चिडले होते, तुमच्याशी भांडले होते. आणि मी हडपसरला निघून गेले होते आणि नंतर आईचा फोन आला की बाबांची तब्येत खूप बिघडली आहे. आणि आपलं शेवटचं बोलणं हे आपलं भांडण होतं.
हे मला याचं मला खूप गिल्ट आहे. त्या रात्री तुम्ही गेलात आणि त्या भांडणासाठी मी तुम्हाला कधीच सॉरी नाही म्हटलेलं. आज ते सॉरी पोहोचलंय बाबांपर्यंत. थँक्यू बाबा. आहे ग, तू आपल्याला माफ करत असतो आपला बाबा. बरं वाटतंय तुला? नक्की. थँक्यू. हा सेगमेंट ऍड केलास बघ, हे म्हणाले ना मी तुला, तू देवाशी बोलतेस पण असं काहीतरी असतं ज्याच्याबद्दल आपण बोलत नाही. आज बाबांनाही छान वाटलं असेल आणि मलाही फार बरं वाटलं की तू इतकं मन मोकळेपणाने व्यक्त झालीस. ओके चल. सो ताई, आज जर मी तुला म्हणाले या निमित्ताने तुझ्या गोष्टीतल्या त्या सगळ्या लोकांना थँक्यू म्हण ज्यांच्यामुळे आज तू स्नेहल तरडे आहेस, तर तू कोणाकोणाला थँक्यू म्हणशील आणि कशासाठी? चांगल्या गोष्टींसाठी, वाईट गोष्टींसाठी, कोणाकोणाला थँक्यू म्हणशील? पहिलं थँक्यू आईला, दुसरं बाबांना, तिसरं भावाला. भावाची आणि माझी खूप भांडणं होतात पण ती अगदी म्हणजे जी भावंडांची भांडणं असतात प्रेमाची तशीच असतात. त्यांनी पण मला खूप सपोर्ट केलेला आहे. चौथा थँक्यू प्रवीणला. पाचवा थँक्यू माझ्या मुलाला आणि सहावा थँक्यू श्रुतीला, माझ्या मैत्रिणीला. इंडस्ट्रीपैकी कोणाला थँक्यू म्हणशील? स्मिताताईंना पहिला थँक्यू म्हणेन. त्याच्यानंतर दुसरा थँक्यू मी इंडस्ट्री म्हणजे आता मी टी व्हीबद्दल बोलले, तसं तर मग मी दयाला थँक्यू म्हणेन, मिलिंद चिंत्र्यांना थँक्यू म्हणेल, प्रवीणला थँक्यू म्हणेल, मंगेश देसाई सरांना थँक्यू म्हणेल आणि अविनाश विश्वजित सर, विश्वजित जोशी त्यांना थँक्यू म्हणेल कारण त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला गाणं लिहिण्याची एक संधी दिली. हो हो, त्यामुळे त्यांना पण थँक्यू म्हणेल. खूप माणसं आहेत खरं तर, खूप माणसं आहेत म्हणजे किती थँक्यू म्हणू. खरंय. येस. आणि ना या निमित्ताने मी परत एकदा सांगेन की तुझी एक वेगळी बाजू आज मला कळली. जसं मी तुला कॅमेरा रोल व्हायच्या आधी म्हणाले होते की खूप पुरस्कार मिळायचे, खूप काय काय मिळवायचं आहे आता. जसं मी म्हणाले होते की इंटरव्ह्यूची सवय कर, बिकॉज मला हा इंटरव्ह्यू घ्यायचा होता. स्नेहलताई थँक्यू सो मच, तू वेळ दिलास, इतक्या छान गप्पा मारल्यास. आणि आपण ना म्हणजे लाईक यू सेड की खूप लोक असतात आपल्याला बरंच काय काय शिकवून जातात, तसं ना तिची गोष्टचा प्रत्येक एपिसोड हा माझ्यासाठी आणि ऑडियन्ससाठी खूप छान लर्निंग असतो. जे लर्निंग आज हा तुझा पहिलाच नवरात्री स्पेशल एपिसोड घेऊन आला आहे. खूप शुभेच्छा तुला पुढच्या संपूर्ण जर्नीसाठी. खूप सिनेमे दिग्दर्शित कर, खूप सिनेमांमध्ये अभिनय कर आणि मला भेटत जा. ऑल द बेस्ट. थँक्यू सो मच मला इथे बोलवलं आणि माझ्या मनातलं मी व्यक्त होऊ शकले इथे, त्यासाठी खूप खूप तुझे आणि राश्रीचे खूप खूप आभार. थँक्यू.